Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. गोय, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पंजाब आणि मणिपुराच्यो वेंचणुको 6 म्हयन्याचेर तेकल्यो. बीजेपीन 5 राज्यां खातीर प्रभारी आणि सहप्रभारी सकाळी दिल्ली सावन जाहीर केले. महाराष्ट्राचो आदलो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसाक गोयचो प्रभारी केला, जाल्यार केंद्रीय मंत्री जी.के. रेड्डी आणि श्रीमती दर्शना जरदोशाक सहप्रभारी केल्यात. उत्तर प्रदेश धर्मेंद्र प्रधानाक प्रभारी, जाल्यार अनुराग सिंग ठाकूर आणि अर्जुनराम मेघवाल तसेच हेर 5 जाणांक सहप्रभारी नेमल्यात. उत्तराखंडात प्रल्हाद जोशी प्रभारी, जाल्यार श्रीमती लॉकेट चॅटर्जी, सरदार आर.पी. सिंग सहप्रभारी. पंजाबात गजेंद्र सिंग शेखावत प्रभारी, जाल्यार हरदीप सिंग पुरी, मीनाक्षी लेखी आणि विनोद चावडा सहप्रभारी. मणिपुरात भूपेंद्र यादव प्रभारी, जाल्यार सुश्री प्रतिमा भौमिक आणि अशोक सिंगल सहप्रभारी. गोव्यामध्ये गेली 4 निवडणुका सातत्याने मी जातो आहे, त्यामुळे गोव्याचा परिचय देखील माझा आहे. आणि खरं तर यावेळेसच्या गोव्याच्या निवडणुकीमध्ये आमचे लाडके, गोव्याचे लाडके मनोहरभाई पर्रिकर हे आमच्यामध्ये नसणार आहेत, पण तरी देखील पक्षाला जी दिशा आणि जो विस्तार त्यांनी दिलाय त्याच्या आधारावर आम्ही पुन्हा निवडून येऊ. आमचे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शहासाहेब असतील, राजनाथ सिंगजी असतील किंवा माननीय नितीनजी गडकरी असतील, या सगळ्यांची मदत ही आम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. 2 केंद्रीय राज्यमंत्री देखील माझ्यासोबत त्या ठिकाणी आहेत. त्यामुळे आम्ही आमच्या परीनं पूर्ण मेहनत करून गोव्यामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाचं सरकार स्थापित करण्याचा प्रयत्न करू. ब्युरो रिपोर्ट, प्रुडंट.